26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा। भारताच्या संविधानाने दिलेल्या स्वातंत्र्य, समता, बंधुता व न्यायाच्या मूल्यांचा सन्मान राखत आपण सर्वजण एकजुटीने विकास, प्रगती व लोककल्याणाच्या मार्गावर पुढे जाऊया। लोकशाही बळकट करण्यासाठी प्रत्येक नागरिकांचा सहभाग महत्त्वाचा आहे। नवापूर तालुक्यातील सर्व सन्माननीय नागरिकांना तसेच खांडबारा गटातील माझ्या सर्व बांधव भगिनींना प्रजासत्ताक दिनाच्या मनःपूर्वक हार्दिक शुभेच्छा। जय हिंद, जय भारत। शुभेच्छुक सौ लैलाताई महारू कोकणी, माननीय पंचायत समिती सदस्या, भावी जिल्हा परिषद सदस्या, खांडबारा गट।